उद्या, कारण ते रेकॉर्डिंग सुरू झालं की मला दिसेल. ओके, तर मेसेज रेकॉर्डिंग सुरू झालंय. गौरव, तू म्हणतोयस की HTML टॅग्स. ऍक्च्युली मला वाटलं की तुला समजलं असेल. आय वॉज एक्सपेक्टिंग सम अदर्स. तर ठीक आहे, देन मी रिकॅप करेन परत HTMLचा, तेव्हा मग बघूया तुला समजलं तर. नाही समजलं तर देन परत घेऊ आपण. पण गौरव, तुझं स्टँडर्ड लिहितोस का कुठली? तर मग जस्ट त्याच्याने 7th. ओके, 7th आहे. ओके. आणि आय गेस की तू स्क्रॅच आणि हे काहीतरी केलं होतं, राईट, प्रोग्रामिंगचं? तर कन्फर्म कर की प्रोग्रामिंगचं काहीतरी तू कोर्स केलेला 7th स्क्रॅच का कसला तरी. नसेल तर ठीक आहे. जस्ट मग आता आय गेस की ऑलरेडी 30 किड्स झालेले आहेत आणि 7:30 म्हणजे 8 वाजून गेलेले आहेत. तर सुरू करूया आपण. ओके ओके, ठीक आहे. तर तुला HTML नाही समजलं तर आय गेस की मग मुलांना बाकीच्यांना पण समजतं की नाही कळायला हा मार्ग हवा आहे, त्यामुळे ठीक आहे. आज पण आपण मागच्या वेळेसारखंच की HTML आणि स्क्रॅच दोन्ही घेऊया प्रोग्रामिंग. तर मी माझं स्क्रीन प्रेझेंट करायला सुरुवात करतो. ओके, सगळ्यांना माझी स्क्रीन दिसते? अजून नाहीये, ठीक आहे. ओके, ठीक आहे. तर जस्ट मी म्हटलं तसं की यावेळेला पण आपण स्क्रॅच आणि HTML दोन्ही सेशन कंटिन्यू करणार आहोत. फर्स्ट सेशन हाफ एन साठी मी प्रोग्रामिंग करेन, HTML घेईन आणि नंतर मग मी स्क्रॅच कंटिन्यू करेन. राईट. तर मागच्या वेळेला मी होमवर्क किंवा थोडस होमवर्क दिला होता, तर विल जस्ट गो ओव्हर दॅट. की पहिला क्वेश्चन होता, इन ऑर्डर टू यूज पॅराग्राफ स्टाईल इन HTML यू नीड बोथ अ स्टार्ट टॅग अँड अ डॅश डॅश टॅग. तर कुणाला आन्सर आलंय काय? एक दोघा जणांनी लिहून पाठवा, त्याने कळेल. HTML मध्ये शिकवलं होतं की HTML मध्ये टॅग्स असतात. एक स्टार्ट टॅग असतो आणि दुसरा काय असतो? एंड टॅग. राईट, एंड टॅग किंवा क्लोजिंग टॅग. राईट, क्लोजिंग टॅग म्हणतात. म्हणजे की हेड असेल तर HTML मध्ये हेड सुरू होत असेल तर एंड टॅग काय असणार आहे? /हेड अशातलं. तर दॅट्स कॉल्ड एंड टॅग. एव्हरी एलिमेंट हॅज स्टार्ट अँड एंड टॅग. राईट गौरव, की P जर स्टार्ट टॅग असेल तर एंड टॅग इज /P, जिथे असं दिसतंय ते तुला तिथे. नेक्स्ट क्वेश्चन, की what does this pair tag stand for in HTML? तर P some text आणि /P. ओके. फक्त हरीशने लिहिलंय, बाकी या गौरव लिहिलंय. आणि बाकीच्यांना कुणाला आहे का आन्सर माहितीये की काय म्हणताय? की P स्टँड फॉर व्हॉट? P स्टँड फॉर पॅराग्राफ. पॅराग्राफ म्हणजे की तुम्ही जसं टेक्स्ट फाईल पेज मध्ये असतं, आपल्या बुकच्या पेज मध्ये पॅराग्राफ, तसा पॅराग्राफ डिफाईन करतो. ठीक आहे. तर दॅट वॉज अवर होमवर्क. करेक्ट. स्टार्ट टॅग इज P आणि एंड टॅग किंवा क्लोजिंग टॅग /P. करेक्ट. तर ऍक्च्युली मागच्या वेळेपर्यंत आपण घेत होतो की आतापर्यंत काय घेतलं आपण? तर HTML म्हणजे काय? हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज, HTML. राईट. आणि जसं म्हटलं तसं की HTML मध्ये की इट्स अ मार्कअप लँग्वेज, राईट. की जे डिस्प्ले करायचं ते मार्कअप मध्ये डिस्प्ले करतो, की ब्राउझर रीड करतो मार्कअप लँग्वेज आणि डिस्प्ले करणार, किंवा अकॉर्डिंग टू मार्कअप कशी डिस्प्ले करायचं कंटेंट. तर HTML मार्कअप लँग्वेज इज मेड थ्रू HTML एलिमेंट्स किंवा टॅग्स म्हणतात, राईट. सो एव्हरी एलिमेंट
हॅज अ स्टार्ट टॅग अँड एंड टॅग. त्यामुळे की HTML असेल तर एंडिंग टॅग इज /HTML. तर this is the HTML is a root tag. Then you have HTML head, HTML body. Then आपण मागच्या सेशन मध्ये बघितलं की आणखीन खूप सारे टॅग्स आहेत, आपण इव्हेंच्युअली जाऊया. पण खूपशा टॅग्सना ऍट्रिब्यूट्स असतात. ऍट्रिब्यूट्स बघणार आहोत आपण आता, पण तरी पण की मागच्या वेळेला थोडंसं ब्रीफली टच केलेलं की आपण बघितलेलं की HTML ऍट्रिब्यूट्स असतात. ऍट्रिब्यूट गोज विथ अ नेम व्हॅल्यू पेअर. मी इंटरमिनेटली इंग्लिश आणि मराठी बोलतोय कारण मुद्दामहून तसं करतोय, कारण मुलांना नेम व्हॅल्यू पेअरला दुसरं काय मराठीत नाव देऊन कन्फ्युज करण्याऐवजी नेम व्हॅल्यू पेअरच ठेवणं व्यवस्थित आहे. तर HTML टॅग्सला ऍट्रिब्यूट्स असतात. तर मग त्यामुळे ऍट्रिब्यूट्स ना नेम अँड व्हॅल्यू असते, की नेम इक्वल टू व्हॅल्यू, राईट? तशातलं होतं. तर दॅट इज व्हॉट की लास्ट टाइम आपण बघितलेलं. की या सेशन मध्ये आपण बघूया मग ते स्टाईल ऍट्रिब्यूट कंट्रीब्यूट करूया. म्हणजे की मग प्रिव्हियस सेशन मध्ये याच्यामध्ये बघितलं. ओके, ओके. HTML जसं आता HTML मध्ये ऍट्रिब्यूट बघितलं, राईट? तर स्टाईल एक ऍट्रिब्यूट आहे. स्टाईल ऍट्रिब्यूट इज अ ह्यूज ऍट्रिब्यूट, म्हणजे की त्याच्यामध्ये खूपशे पॅरामीटर्स आहेत. त्यामुळे स्पेसिफिकली आपण स्टाईल ऍट्रिब्यूट बघूया. स्टाईलने काय कंट्रोल करता येतं HTML एलिमेंट मधलं? तर कलर घेतं, फोंट येतं, साईज येतं, आणखीन बाकीचं खूपसं कंट्रोल करतं. तर आज आपण ते चेक करूया, राईट? मागच्या वेळेला मी तुम्हाला दाखवलं होतं की काय की HTML फाईल कशी सेव्ह करायची आणि डिस्प्ले कशी करायची, राईट? तर HTML फाईल डिस्प्ले होते अशी, आणि HTML फाईल्स माझ्या हार्ड ड्राईव्ह वरती दाखवलेली की अशी असते की HTML फाईलचं कंटेंट काय आहे. तर जस्ट मी सॅम्पल म्हणून परत ओपन करतोय की हे HTML फाईल आहे. मुलांना दिसतंय की नाही तुम्हाला सांगा की हे HTML फाईल आहे, राईट? नाव बघितलं तर क्लास डेमो 09/7/2020. ती फाईल C ड्राईव्ह वर डेटा HTML फोल्डर मध्ये आहे, राईट? आणि ब्राउझर मध्ये मी क्रोम वापरतो, क्रोम मध्ये अशी डिस्प्ले होते. तर मग तुम्ही बघता येईल की कंटेंट इथे आहे, डिस्प्ले असं होतं, राईट? मी हे काढून टाकतोय. तर हे रिफ्रेश केलं तर कंटेंट तुम्हाला दिसतं, राईट? अशातलं. तर दुसरं महत्वाचं म्हणजे की हे फाईल लोकली सेव्ह केली तर तशी दिसते, आणि मी तुम्हाला युजली त्यामध्ये दाखवतो. पण जसं मागच्या वेळेला म्हटलं की तिथे देर आर सम HTML साइट्स, की इथे दाखवलं तुम्हाला, तर इथे फाईल सेव्ह करण्याची गरज नाहीये. इथे तुम्ही HTML कंटेंट लिहिलं आणि रन केलं तर कंटेंट इथे दिसतं. जसं लाईक की आता इथे मी चेंज करतो, दिस इज माय टेस्ट डेमो. तर इथे मला फाईल कंटेंट सेव्ह करायची गरज नाही, कारण हे ऑनलाईनच साईट आहे जी तुम्हाला HTML टेस्ट करता येतं. पण खूपशा मुलांना इंटरनेट कनेक्शन नसेल, त्यामुळं हे करता येणार नाही. तर त्यामुळे आपण ऑलवेज वी आर गोना ट्राय डुईंग लोकली ऑन युअर हार्ड ड्राईव्ह. ठीक आहे? तर लेट्स सी की आपण पहिलं म्हणालोय की त्यामुळे मी तुम्हाला कंटेंट दाखवणार आहे ब्राउझरचं इथे, आणि HTML फाईल कशी असते ती दाखवणार आहे. दोन्ही पॅरलल मध्ये दाखवणार आहे. ठीक आहे? आय एम जस्ट गोना रेफर बॅक टू प्रेझेंटेशन मोड मधनं बाहेर येऊन मागच्या याच्यावर राहतोय, कारण कुठले कुठले दाखवणार होतं की वी आर गोना शो कलर, फॉन्ट, साईज, राईट? तर गिव्ह मी अ सेकंड गाईज.
तर where were we? Okay. बेसिकली मी याच्याऐवजी आपण हेडिंगच्या ऐवजी हेडिंग 1 आणि दुसरं मी तुम्हाला कलर्स म्हणजे स्टाईल बॅकग्राऊंड कलरची स्टाईल दाखवणार आहे. त्यामुळे दिस इज आपण म्हणूया पॅराग्राफ, राईट. पॅराग्राफ कसं करतात, कोणी सांगितलं पॅराग्राफ लिहायचं आहे तर मी कुठले टॅग वापरता येईल? हो, व्हॉइस क्लिअर नाहीये का? आता क्लिअर आहे मुलांना? गेस की नोबडी इज टायपिंग, राईट. गौरव तुला ओके गुड. तर गौरव राईट की ओके पॅराग्राफ साठी काय यूज करतो आपण? पी, करेक्ट. मुद्दा म्हणून तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. तर सेव्ह केलं तर कंटेंट कसं दिसतं बघा. हो, HTML, दिस इज HTML कंटेंट, दिस इज पॅराग्राफ, राईट. तर जसं म्हणालो मी तसं की हो आपण कलर कंट्रोल करायचं असेल तर कलरचे डिफरंट टाइप्स आहेत. तर लेट्स सी, आपण पहिलं कलर घेऊया की स्टाईल. स्टाईल काय आहे मुलांना? ऍट्रिब्यूट, राईट. तर स्टाईल ऍट्रिब्यूट आहे, त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड बघितलं टाईप करायला गेलात तुम्ही की ऑटोमॅटिकली तुम्हाला ते दाखवणार आहे की कुठल्या ऍट्रिब्यूट आहे. खूपशे एडिटर्स दाखवतात, काही एडिटर्स नसतील दाखवत अशातलं. आणि कलर्स कॅन बी आपण सिम्प्लिफाईड घेऊया, रेड, राईट. आणि युजली ऍट्रिब्यूट गोज इन कोट्स, राईट. तर लेट्स सी काय दिसलं की वी सेड बॅकग्राऊंड कलर इज रेड, म्हणून त्या पॅराग्राफचा बॅकग्राऊंड कलर रेड आला, राईट. आता तेच ह्या HTML टेक्स्टचा बॅकग्राऊंड कलर वेगळा करायचा आहे समजा, तर काय सांगणार तुम्ही? स्टाईल म्हणणार, स्टाईलचा कलर बॅकग्राऊंड कलर करायचा असेल, स्टाईल बॅकग्राऊंड कलर टू ब्ल्यू म्हणालो, राईट. कसं दिसणार आहे तुम्हाला? ब्ल्यू मध्ये दाखवायचं असेल तर टाईप विथ द ब्ल्यू, राईट. Okay. What did I do? Okay. This is heading. Oh, okay. मुलांना पिक ऍट्रिब्यूट नेम इज अ स्टाईल, तर त्याची व्हॅल्यू इक्वल टू येते. पण आता बॅकग्राऊंड कलर त्यातली वन ऍट्रिब्यूट आहे, राईट. तर युजली यूज स्पेसिफाईड कोलन, राईट. तर मी इक्वल टू साईन टाकला तर वर्क झालं नाही, राईट. यू सी नाव बॅकग्राऊंड कलर ब्ल्यू केला तर वर्क होतं. सो बॅकग्राऊंड कलर इज वन ऍट्रिब्यूट. आता टेक्स्ट कलर असेल तर हे बॅकग्राऊंड कलर म्हणाल, राईट. टेक्स्ट कलर म्हणायचं असेल तर जस्ट तुम्ही कलर रेड म्हणालात तर दॅट इज अ टेक्स्ट कलर. आता टेक्स्ट बॅकग्राऊंड कलर गेला, राईट. अँड दिस इज जस्ट टेक्स्ट कलर.
टेक्स्ट कलर करायचं असेल तर यू कॅन जस्ट से विथ द कलर. when you say background color, background of the text, right? तर you guys can make की तुम्ही कलर्स बरोबर प्ले करू शकता. म्हणजे आय गेस की मी फक्त तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहे. ज्यांच्याकडे पीसी आहे त्यांनी प्रत्येकाने आपल्या घरी ट्राय करा या गोष्टी, राईट? की ह्या घरी ट्राय करण्यासारख्या आहेत. की what we said की फर्स्ट फॉर द कलर, की कलर्स पण परत परत आहेत. आय विल गो अँड शो, पण दीज आर द फर्स्ट फ्यू सॅम्पल ऑफ द कलर्स, राईट? आणि देन तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्ड वगैरे यूज करता तेव्हा तुम्हाला कळलं असेल की देर इज अ फोंट फॅमिली. स्टाईल मध्ये पण फोंट येतो, राईट? तर मग की आता आपण एक प्रॉपर्टी स्पेसिफाय करायची असेल तर यू जस्ट राईट दिस वे, पण मल्टिपल करायचे असतील तर त्याच्यासाठी सेमिकोलन इज अ सेपरेटर. ठीक आहे. तर फोंट फॅमिलीज खूपशा वेगळ्या आहेत. म्हणजे तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्ड ओपन केलं असेल तर तुम्हाला माहिती आहे की जस्ट फॉर द सेक ऑफ की इथे गेला तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्ड मध्ये तर यू कॅन सी दीज आर ऑल द फोंट फॅमिलीज, राईट? तर या फोंट फॅमिली स्पेसिफाय करून तुम्ही चेंज करू शकता टेक्स्टची फॉर्मॅटिंग. तर दॅट इज व्हॉट द फोंट फॅमिली मी म्हणतोय. ते फोंट म्हणाला तुम्ही, द फोंट फॅमिली, त्या फॅमिलीची नावं तुम्हाला माहिती लागतील की ओके फॉर सिम्प्लिफाईड से वन इज द कुरिअर, राईट? मला मुलांना म्हणजे की त्याच्यामध्ये किती फरक जाणवेल. सी दिस इज अ कुरिअर फॉन्ट, राईट? दिस इज अ पॅराग्राफ. दोन जसं मी म्हणालो की दोन प्रॉपर्टी म्हणजे दोन स्टाईल स्पेसिफाय करायचे असतील तर त्यामुळे सेपरेटर सेमिकोलन लागतं. फॅमिलीची नावं वेगवेगळी देऊ शकता तुम्ही. समजा इथली हेडिंग फॅमिली आपल्याला दुसरी द्यायची कुठली तरी, ओके? ना तर सेव्ह करून तुम्ही टेक्स्ट चेक केलं तर यू कॅन सी की दिस इज विथ अ डिफरंट फॉर्मॅट. सर आयडिया इज की जेव्हा HTML पेज बनवतात तर पीपल यूज डिफरंट स्टाईल्स की बॅकग्राऊंड कलर, फोंट फॅमिलीज. त्यामुळे तुमचा डिस्प्ले अट्रॅक्टिव्ह होतो, राईट? की आर्टिस्टिक लुक ज्यांना असतं ते लोक की काही इफेक्ट्स डिझायनर असतात की जे बनवतात की दिस असं इमेज असेल, असं बनवलं तर चांगलं दिसतं. आणि मग कोणीतरी HTML वेब डेव्हलपर असतो तो त्या स्टाईल वापरून टेक्स्ट डिस्प्ले करतो. तर HTML मध्ये दिस इज वन पार्ट, राईट? नंतर मी आता दाखवतोय म्हणून की देर आर आणखीन तुम्हाला साईज, फोंट साईज. आता तुम्ही हे फोंट साईज स्पेसिफाय करायची असेल की किती साईज हवी आहे तर यू कॅन स्पेसिफाय बाय फोंट साईज, फोंट साईज, राईट? साईज म्हणाला तुम्ही तर तुम्ही पर्सेंटेज मध्ये स्पेसिफाय करू शकता. तर लेट्स सी की पर्सेंटेज मध्ये किती फरक पडतो त्याच्यामुळे. दिस इज वन. जर समजा मी 1600 दिली तर कसं दिसतं? ऍक्च्युअली तुम्हाला दिसत पण नसेल कारण इट इज दॅट बिग. ओके, दिसतंय की दिस बिकम सो बिग कारण 1600 केलं. त्याच्याऐवजी मी समजा 10 फॉन्ट साईज केली तर इट विल गो बॅक टू स्मॉल साईज. दिसतंय का ना? सगळ्यात छोटं झालंय, राईट? तर कंटेंट आता 10% किंवा तुम्ही 100% करण्यात अर्थ नाही, राईट? 100% म्हणाला तर रेग्युलर साईज होते. दिस इज द पॅराग्राफ. So that's how you control the text. Rather than saying text, any elementचं जे कंटेंट आहे हे वी आर कंट्रोलिंग पॅराग्राफ मधलं कंटेंट विथ ऑल दीज स्टाईल्स.
The idea of this style attribute is control content within that particular HTML element. तसंच की जसं आता फोन कलर हे आहे तसंच टेक्स्ट अलाइनमेंट असते. मी आय शो यू की टेक्स्ट अलाइनमेंट. आता आय टेक दिस आउट आणि ते दिसणार नाही तर तुम्हाला स्क्रीन मध्ये. पण स्टाईल टेक्स्ट अलाइन राईट. अलाइनमेंट डिफरंट असतात. समजा सेंटर दाखवले मी. लेट्स सी सेंटर. तर कंटेंट आहे ते सेंटर मध्ये आहे. तसंच लेफ्ट म्हणालो तर ते कंटेंट लेफ्टला अलाइन होईल. राईट म्हणाल तर राईट. दॅट सेम वे की टेक्स्टची अलाइनमेंट कुठे करायची आहे किंवा रॅदर देन आता हे स्पेसिफाय करतो इथे मी टेक्स्ट म्हणून ती टेक्स्ट अलाइनमेंट असणार आहे. पण इमेजला असेल तेव्हा पण इमेजला टेक्स्ट अलाइनमेंट असेल तेव्हा टेक्स्ट अलाइन ॲट्रिब्यूट वापरू शकतो. राईट. तर दिस इज ऑल अबाउट स्टाईल ॲट्रिब्यूट. ते स्टाईल मध्ये काय काय कंट्रोल करू शकता. फोंट साईज, फोंट फॅमिली, ऑल दोज थिंग्स. एनी क्वेश्चन कोणाकडनं? ओके. मी जस्ट वाचतोय, मी बघितलं नाही मध्ये. तर स्वाती म्हणाल की ओके आय थिंक फोंट कलर रेड कव्हर केला राईट आपण. इफ वी नीड बॅकग्राऊंड प्लस टेक्स्ट तेव्हा पण ते पण कव्हर केला राईट. राईट. सेमिकोलॉन करेक्ट. त्याचेच की कुणाला काही क्वेश्चन आहे का? आय नो की तुम्ही हे सगळं स्वतःला ट्राय करायला लागेल तेव्हा तुम्हाला कळेल. कारण जस्ट शिकवण्यानंतर दिस इज नॉट मगिंग थिंग राईट की तुम्ही माहिती आहे आणि केलं असं नाही आहे की स्वतःला ट्राय केलं की मग जास्त फन वाटेल. तर ज्यांच्याकडे कॉम्प्युटर आहे त्यांनी प्लीज ट्राय करा. म्हणजे फाईल ओपन करून सेव्ह करा. ओके. नो विलास मुकादम अनिकेत राईट. आय थिंक नो डाऊट की अनिकेत विलास मुकादम म्हणजे अनिकेत राईट. मला रिमेंबर असेल तर काय क्वेश्चन आहे का? नो. हा ओके. स्वाती हाऊ टू मेक HTML फाईल. स्वाती तुझ्याकडे नोटपॅड किंवा नोटपॅड प्लस प्लस हे कुठले एडिटर असतील तर तू ते वापरू शकतेस. आता मी नवीन दाखवतो म्हणजे जस्ट फॉर द सिम्प्लिफाईड सेक एक नवीन फाईल बनवूया. आय एम गोना कॉपी मोस्ट ऑफ द कंटेंट. पण ठीक आहे ही नवीन फाईल बनवली राईट सपोज. तर ही फाईल सेव्ह केली मी नोटपॅड प्लस मध्ये. तर इथे जाऊन तू सेव्ह ॲज म्हणायचं आणि कुठे जिथे ज्या पीसीवर किंवा कुठल्या फोल्डरमध्ये करायचं असेल तर मी माझ्या मशीनवर दाखवतो की मी युजली C:डेटा आणि HTML फोल्डर बनवलाय. तर त्याच्यामध्ये फाईल सेव्ह करतो. आणि फाईल सेव्ह करताना तुला दिसत असेल इथे की मी फाईलचं नाव देतो की टेस्ट फॉर. मी जस्ट आता और फाईल सेव्ह डेमो असं मी नाव देतोय. आणि हे फाईलचं नाव दिलं. पण इथे सेव्ह ॲज टाईप मध्ये मी जाऊन फाईल टाईप चेक करणार आहे. काय चेक करायचं आहे? हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. ठीक आहे. तर मग ऑटोमॅटिकली एक्सटेन्शन HTML होतं आणि नंतर सेव्ह करायचे. ती सेव्ह केलीस तर तुला दिसेल की तुझी त्या फोल्डरमध्ये फाईल सेव्ह डेमो आहे सेव्ह झाली. आणि जर तू ते HTML एक्सटेन्शन असोसिएट केले असतील कुठल्या ब्राउझरला तर ऑटोमॅटिकली त्या ब्राउझरचा आयकन दिसेल. नाही दिसलं तर युजली तो ओपन करताना इथे जायचं ओपन, राईट क्लिक करायचं फाईलवर, देन गो ओपन विथ आणि कुठलं ब्राउझर पाहिजे त्याच्यामधनं ओपन करायचं की क्रोम, इंटरनेट एक्सप्लोरर, एज त्याच्यातलं. तर जर दाखवायचं असेल तर हा इंटरनेट एक्सप्लोरर मध्ये दाखवलं तर इट्स गोना शो यू द सेम थिंग राईट.
कारण जे फाईल मध्ये आहे ते दिसेल. आता ही फाईल मी जस्ट कॉपी केली म्हणून ती तशी दिसते, पण आता तुम्ही ओके, तर हे डॉक टाईप राईट, जी डॉक टाईप HTML राईट. ओके, मग काय क्वेश्चन आहे तुझा? दिस इज जस्ट टू स्पेसिफाय ब्राउझर की ते फाईल टाईप HTML आहे, सो त्यामुळे ते मार्कअप लँग्वेज सारखं कशी ओपन करायची, जो क्वेश्चन कळला नाही कारण हे टाईप करायचं आहे. मे बी स्वाती कुठे असेल तर रादर टायपिंग तू हे करतेस का, अनम्यूट करून? हा बोल, अनम्यूट करून बोल. हा डाऊट आहे की तुम्ही आता त्याच्यावर टाईप करतात आणि ते तुम्ही रन केल्यानंतर जे वेबसाईट वरती येते ना, जे तुम्ही टाईप करतायत ना, ते तुम्ही कसं केले? म्हणजे आता तुम्ही फर्स्ट पेज डिस्प्ले टाकले, ते सगळं कशात टाकले असं विचारतो. तू म्हणतोयस की हे टाईप करतोय हे कशात टाकलंय? हे दिस बघ, क्लास डॉट हे फाईल आहे राईट. तर माझ्या हार्ड ड्राईव्ह वर क्लास डेमो ही फाईल आहे. तर जस्ट फॉर आता तुला दाखवायचं असेल की लेट्स सी H1 फॉर. आणि सर मला टायपिंग मध्ये डाऊट नाहीये. नाही, तुला एक मिनिट आहे की हे इथे सेव्ह करतो राईट. तर तुला दिसेल की हे फाईल सेव्ह केली तर ती फाईल सेव्ह झाल्याचं टायमिंग तुला दिसतं की आता मी सेव्ह केली दिस फाईल राईट. आणि सेम फाईल मी ब्राउझर मध्ये ओपन केली. मी फक्त रिफ्रेश करतोय, फक्त इन्स्टेड ऑफ डुईंग दॅट की मी बंद केली आणि परत ओपन केली फाईल तरी चालेल, पण मी तेवढं फक्त अवॉइड करतोय की फाईल परत परत ओपन करायची नाहीये. त्यामुळे फक्त तुला ती फाईल रिफ्रेश करून दाखवतोय. ते परत फाईल ओपन केली तर हे बघ की ती फाईल आहे राईट. तर तुझा क्वेश्चन काय होता की आन्सर मिळालं की यू स्टील हॅव डाऊट? सर मला फाईल कळली तुम्ही कसं ओपन करायचं क्रोम ब्राउझर मध्ये, पण तुम्ही नोटपॅड प्लस प्लस मध्ये केले, पण आता माझ्याकडे नोटपॅड प्लस प्लस अवेलेबल नाही, तर मी कशात करतो? नोटपॅड मध्ये कर मग सेज राईट. बघ की नोटपॅड प्लस प्लस नसेल तर इथे नोटपॅड येतं बघ, तर त्याच्यामध्ये ओपन करू शकतोस राईट. की दॅट इज फॉर स्वाती विथ नोटपॅड राईट. The only difference between opening it on Notepad++ and Notepad is that Notepad++ gives you that autofill or the special highlighting for the closing and end tags, while Notepad is just, it gives it as black text. राईट. तर नोटपॅड मध्ये करत असेल, गुड, थँक्स नील. नोटपॅड मध्ये जसं नील म्हणाला तसं की तुला आता स्टाईल टाईप केलं मी इथे, तर तुला काही जस्ट फॉर सिम्प्लिफाईड गेस की स्टाईल टाईप करायला लागलं तर इट्स नॉट गोना शो मी व्हॉट यू कॉल्ड, आता मी विसरलो त्याला वर्डला, पण ऑटो प्रॉम्प्ट नाही होणार आहे कुठली गोष्ट. तर मला एक्सप्लिसिटली टाईप करायला लागणार आहे. आणि मग त्या टायपिंग मध्ये युजली मिस्टेक होतात राईट. टेक्स्ट अलाइन त्याऐवजी मी असं टाईप केलं तर युजली आय विल नॉट सी एनी डिफरन्स, कारण मी टायपिंग करताना काहीतरी मिस्टेक केली आणि इट इज व्हेरी डिफिकल्ट टू फिगर इट आउट. तर अपडेटेड ब्राउझर किंवा हे एडिटर्स असतील तर युजली ते हेल्प करतात राईट. की आता इथे सेंटर म्हणायचं असेल मला किंवा राईट, तर जेव्हा टायपिंग मध्ये मिस्टेक केली तर आय विल नॉट सी एनिथिंग, पण टायपिंगची मिस्टेक करेक्ट केली तर राईट साईडला होतं. तर इट्स एडिटर्स नोटपॅड प्लस प्लस असेल तर इट विल हेल्प यू, पण अदरवाईज
you can work with the notepad. ठीक आहे, आन्सर मिळाला स्वाती? You can type it here, yes or no. Okay. Yes, sir. Yes, sir. Okay, good. I search on Chrome that download notepad. I have clicked it on download. Okay, ठीक आहे. Okay, you can mute yourself. Okay, तर आय गेस की स्टाईलवरच खूप वेळ गेला, पण आय गेस की लेट्स रॅप दिस अप की क्विकली नेक्स्ट 5 मिनिट मध्ये. Let's see, the next topic I wanted to take is formatting, text formatting, right? Excuse me. युजली ना, म्हणजे की टेक्स्ट आपण डिस्प्ले करतो, की आपल्याला टेक्स्ट डिस्प्ले करायचं असेल, राईट? की आता मी हे जसं आता वी स्टार्टेड विथ समथिंग, म्हणून आता कंटिन्यू करूया. की इथे नवीन एक टेक्स्ट टाईप केलाय, राईट? आपण तर जस्ट मी तो सेव्ह करून डिस्प्ले करत असेल. लेट्स सी, कुठे होता डिस्प्ले? ओके, राईट. सो टेस्ट फॉर स्वाती असं म्हटलं आपण. तर या टेक्स्ट फॉर्मॅटिंग मध्ये बघितलं, कोण आहे त्यांनी म्यूट कराल का? तर टेक्स्ट फॉर्मॅटिंग मध्ये बोल्ड फॉर्मॅटिंग आहे, इटॅलिक फॉर्मॅटिंग आहे, स्ट्रॉंग, डिलीट आणि हे. तर आय विल जस्ट शो यू की टेक्स्ट फॉर्मॅटिंग म्हणजे काय, की त्याच्यामध्ये जास्त एक्सप्लेन करण्यासारखं काही नाही आहे. तर लेट जस्ट फॉर की समजा हे टेस्ट फॉर स्वाती म्हटलंय दॅट आपल्याला इटॅलिक्स मध्ये दाखवायचं असेल, तर you just add italics. आणि सेव्ह केलं तुम्ही, तर it will show in italics, right? Then same way, जसं म्हटलं की लेट्स गो की डिलीटेड टाईप मध्ये दाखवायचं असेल, तर लेट्स गो डिलीट म्हणाला टाईप. हे सगळे तर इट विल शो इन अ डिलीटेड लेआउट. युजली की कंटेंट दाखवायचं असेल, स्क्रॅच आउट असेल, की आपण पेजवर लिहितो आणि पेजवरती स्क्रॅच करतो. इफ यू वॉन्ट टू शो की तसंच दाखवायचं असेल HTML पेज मध्ये, तर यू कॅन यूज दिस विथ द डिलीट. तर त्याचे दिस इज कॉल्ड टेक्स्ट फॉर्मॅटिंग, की बोल्ड आहे. आणि कोणीतरी म्यूट नाही केलंय का? मनीषा माळी, कॅन यू म्यूट? ओके. तर usually text formatting is used for formatting the particular HTML element. तर हे सगळे they are actually format the text, right? आणि नेक्स्ट अगेन we'll go back to the colorings, की आपण खूपशे घेतले कलर्स, राईट? तर I just wanted to continue कलर्स किंवा स्टाईल ऍट्रिब्यूट मध्ये की एक दोन गोष्टी आणखीन ऍड करता येण्यासारख्या आहेत. ते म्हणजे की बॅकग्राऊंड कलर आणि बॅकग्राऊंड कलर्स किंवा आणखीन कलर्स असतात. तर टेक्स्ट कलर तर तुम्ही बघितलाय, बॅकग्राऊंड कलर बघितला. कलर्सची नावं कशी असतात त्याच्यावरती आहे, की आता तुम्हाला तर माहितीये की कलर्सची नाव ओके, रेड, ऑरेंज तशी आहेत, पण अदर दॅन दॅट की देर आर डिफरंट कलर नेम्स. तर तुम्हाला दाखवायचं असेल तर लेट मी शो यू की लेट्स सी, बॅकग्राऊंड कलर इथून तुम्ही म्हणालात
तर सो कलर्सचे नाव दीज आर, आता बघितलं की दिस इज नॉट अ रेड एक्झॅक्टली किंवा ऑरेंज नाही आहे, पण टोमॅटो कलर आहे. तर युजली देर आर सो मेनी कलर्स विथ द डिफरंट नेम्स. तर मग तुम्ही ऍक्च्युली कलर नेम्स वापरून ही बॅकग्राऊंड कलर देऊ शकता किंवा टेक्स्ट कलर देऊ शकता. देन कलर्सच्या फॉर्मॅटिंग मध्ये अदर दॅन द कलर फॉर्मॅटिंग, की आता बॅकग्राऊंड कलर तुम्ही बघितलाच, दुसरा आहे की टेक्स्ट कलर बघितलं आपण. अँड देन की बॉर्डर असते, राईट, की लेट मी शो यू द बॉर्डर, की लेट सी, सॉरी नॉट टू दिस वन. बॉर्डर फॉर यालाही देऊ शकतो, पण ऍक्च्युली पॅराग्राफ, दिस इज द पॅराग्राफ, त्याला आपण बॉर्डर देऊया. तर टेक्स्ट लाईन semicolon बॉर्डर. ही बॉर्डरची साईज तुम्हाला सेल्स मध्ये स्पेसिफाय करायला लागेल. आणि if you specify this, तर let's see, okay, let's see, let me take this out. Okay, Milano, you guys need to correct me, spelling mistake असेल तर, राईट. तर देर वॉज अ स्पेलिंग मिस्टेक, मी बॉर्डर व्यवस्थित टाईप नव्हती केली. तर दिस इज अ पॅराग्राफ मध्ये बॉर्डर आली, राईट. तर तुम्हाला बॉर्डर की दुसऱ्या कलरची हवी असेल तर यू कॅन गेट द डिफरंट कलर. सो बॉर्डर कलर स्पेसिफाय करू शकता, राईट. आणि लास्ट पार्ट, की जसं मी म्हणालो की कलर्स आर स्पेसिफाईड विथ द नेम, राईट. द सेम वे कलर्स कॅन बी स्पेसिफाईड युजिंग डिफरंट, की ते RGB फॉर्मॅट म्हणतात. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की कलर्स, मेन कलर तीनच आहेत, राईट. रेड, ब्ल्यू आणि रेड, ग्रीन अँड ब्ल्यू. तर त्याचे कॉम्बिनेशन बाकीचे कलर्स मध्ये होतात. तर युजली तुम्ही कलर स्पेसिफाय डिफरंट फॉर्मॅट मध्ये करू शकता, की इन्स्टेड ऑफ सेइंग दिस वे, टोमॅटो कलर कॅन बी स्पेसिफाईड दिस वे, राईट. तर तेच समजा इथे हा 0 केला, रेड, ग्रीन अँड ब्लू, राईट. सो नाव यू शुड सी ओनली रेड, राईट. सो तर समजा ब्लू पाहिजे असेल तुम्हाला, रेड सॉरी ग्रीन पाहिजे असेल तर 255, कलर रेंज इज 0 to 255. तर दिस इज अ ग्रीन. सो RGB फॉर्मॅट एक आहे कलर्सचा, किंवा तिसरा फॉर्मॅट आहे तो हेक्स फॉर्मॅट आहे, मी जसं बॅकग्राऊंड मध्ये म्हटलंय तसं हेक्स फॉर्मॅट. सो विच इज बेसिकली, आपण बायनरी टू हेक्स कन्व्हर्जन बघितलं होतं कुठेतरी, पण इट इज रिलेटेड टू दॅट, की तुम्ही हेक्स फॉर्मॅट मध्ये पण कलर स्पेसिफाय करू शकता, की FF 0 to FF पर्यंत हेक्स फॉर्मॅट जातो. आय एम जस्ट रशिंग इट थ्रू, कारण आपल्याला नीलचं दुसरं सेशन घ्यायचं आहे. तर कलरिंग फक्त दाखवतो तुम्हाला, की हा परत टोमॅटो कलर इज स्पेसिफाईड विथ दिस. पण जर तुम्ही या दोन्ही व्हॅल्यू 0 म्हणालात, 0 सेव्ह केलात, तर तुम्हाला काय दिसेल, रेड, राईट. Instead of that, if you do this FF, तर तुम्हाला दिसेल ग्रीन, राईट. मिडल 2 लाईन्स आर ग्रीन. दॅट, तर हेक्स फॉर्मॅट आहे. तर कलर स्पेसिफाय डिफरंट फॉर्मॅट मध्ये करू शकता, ठीक आहे. अँड आय थिंक मी सेशन संपवतो, कारण ऑलरेडी 8:10 झालेत. तर नीलसाठी अगदी लिटरली 20 मिनिट्स आहेत. तर नील, ऍक्च्युली यू कॅन कॅरी ऑन. क्वेश्चन असतील तर वी विल गो टुवर्ड्स द एंड और नेक्स्ट सेशनला. Yeah, okay. So I'll start with mine.
Just give me a second to present my screen. And so I'll be presenting. Mm-hmm. So I won't do the logic puzzle today. Okay. Mm-hmm. But we'll go over the homework from last week. So first, what are the two values of a Boolean? And the second one, okay, the first one, what are the two values of a Boolean? Can you guys put that in the chat? Yeah. And I can't see the chat right now, so if you could Okay, tell I me. can explain. I mean, nobody yet put anything, but Yeah, guys, just put an answer and then I'll explain it later. मुलांनो, do you guys still hear नील? कारण नीलने जे रिव्ह्यू साठी क्वेश्चन टाकले होते त्याचा आन्सर कोणाला माहिती आहे का? Okay, Swati is saying 0 and 1. Boolean, okay, 1 Okay, 0. I'll explain it later. Right. Okay, So, but can you go explain? okay, so Boolean is in my description in the last meeting, I said it's like binary. Binary uses zeros and ones. It's two different values. Same way, Boolean is two different values, but the two values are true and false, not 0 and 1. Okay, so Mulan, okay, it can go with 0 and 1, but 0 is a false. So if you ask anybody, or if anybody asks you, Boolean is treated true and false. Is that statement true or false? That's a value 1 or 0 नसतं. You can say it in 1 or 0, but 1 means true and 0 means Meaning false. when you're writing the code, you can equate it to those values, but the Boolean type itself is true and false values only. There's no numbers. So statement is like, oh, are you at home? Yes or no? Or are you attending the computer class? Yes or no? So usually Boolean values used to make that decision. Is Swati attending computer class? Yes or no? True or false? That is the way. Okay, and then the second question, an if statement only goes through if the Boolean statement returns as blank. Remember, in an if statement, you have your Boolean parameter, like, oh, if you are at home, then blank. So what does that Boolean statement need to return as? Oh, what are they saying? Nobody said anything. मुलांना क्वेश्चन कळलाय का नाही? True. I think Swati is saying. Okay, let's wait for other people. It doesn't matter if it might be wrong. I want to see some participation. Have any other people answered? No, I don't see. मुलांना क्वेश्चन कळत का? Is if question की if correct अशा right Swati, answer should be in a true or false. पण काय की if an if statement only goes through if the Boolean statement returns as. The if part मधलं जे कंटेंट आहे ते कधी एक्झिक्यूट होईल? I think other than Swati, nobody says anything. So maybe go with your explanation, Nick. Okay, so it's as Swati said, it's true. So if you have your if statement that says if at home, then attend computer science class. So then in that if statement, you have your Boolean parameter or the Boolean statement, which is if at home. Okay, or so then the Boolean statement is, are you at home?
And so then for that if at home, then attend computer science lecture to go through, the status that you are at home needs to be true, right? Otherwise, you can't attend the meeting. Obviously, that's not true in real life, but for the sake of the example, that's how it would be, right? So does everybody understand that? Okay. खूप शिकलो. Yes Okay. म्हणतायत. Okay. Okay. So so then since that Boolean statement in our example has to be true, then we can confidently say that in all if statements, the Boolean parameter, I should have said parameter instead of statement. That might have been a bit confusing. But then the Boolean parameter needs to be true for it to go through. Otherwise, it goes to the else or it just skips it entirely. Okay, so now that we've reviewed the homework, we'll move on. I was planning on doing a logic puzzle today, but we'll do that next class. Actually, maybe do the logic puzzle and that should be it. Neil, current for loops will take a little longer. So maybe just do the logic puzzle. Okay. So I wrote down the logic puzzle here in total, but I'll just read it off. So you work at a fruit factory. This fruit factory produces 2 fruits, apples and oranges. There are 3 crates that are placed in front of you. One crate contains only apples, the other is only oranges, and then the third crate is a mix of apples and oranges. So each crate has a label on it that says apples, oranges, or apples and oranges. But for these 3 crates that are placed in front of you, the labeling was mismatched. So it could be that the apples are on the apples and oranges crate, or the apple tag is on the oranges crate. But we know for sure that the labels are not on the proper crate. So if you can only take out one of the fruits from each crate, or if you can only take one of the fruits out from only one of the crates, how can you label all 3 of the crates correctly? So we'll take a few minutes to think about it. Once people think they have the answer, just put it in chat, and then we'll move on and look at the proper answer. Is everybody clear with this logic puzzle? मुलांनो की लॉजिक पझल काय समजलंय? Okay, Harish saying yes. But just put it in the chat. Okay, Vilas. Okay, Vilas said no, so maybe. Okay. Okay. Let me draw it. So, Neil, किंवा तू draw करून दाखव. And I guess की maybe put it, or I can put it into. Should I share? I may spend my own. I think I could. I think I could do it. I'll just stop sharing for a second and then share again. Okay, all right. So then present now, entire screen. So I'll present that now. Are you guys able to see my entire screen? Not yet. Okay, yeah. Oh, this is... Yeah, I think it might be better if you do it then. Okay. Yeah. Let me share it. Let me know, guys, when you see my screen. Yeah, we can see your screen. Okay. So idea is you have 3 crates, right? Or buckets. Okay. This has apples. Don't explain it like that. So each of the crates is filled with some type of fruit or some combination of fruit. No, let's go with the apple, right? This is apple.
This is But the premise of it is that we don't know which right, one is. just for the sake of supposed to be oranges. And this is mix of both, right? Idea is I'm just gonna type A plus. Oh, okay. So guys, you can understand from that. So somehow apples should label as apple, orange should label as orange, and apple and orange should label as apple plus orange. तर somehow labeling mismatch झाली आहे, right? Somehow one of them is labeled as, this might have labeled as orange, this might have labeled as orange plus apple, and this is orange. Mismatch झाली आहे. तर how do you gonna correct the labeling? By just moving one fruit from one of the bucket. Correct? Isn't that the question, Neil? Yeah. Okay. Okay. Anybody is able to answer this question? Chat बघत नाहीये. Okay. Okay. कोणी आन्सर नाही दिले मुलांनो. The answer is we don't want them to put in the chat. Just 10. What is 10? Okay, I don't think you guys understood it then. So the premise of it, so what we were saying is that go ahead. Okay, so just say that we don't know what is exactly in these buckets. We don't know if the first bucket is apples, oranges, or apples and oranges because the label is wrong. Okay, so right. So all the crates are mislabeled. We know that the label that's on the crate does not match what is in the crate. So a crate that has apples in it will not have the label of apples on it. It will have the label of apples and oranges or oranges. So if all three of the crates are like that, then how do you choose one crate, take out a fruit, and see what that fruit is, an apple or an orange, and then immediately be able to tell what all three of the crates are? So our actual associal arrangement, but somehow the labels are missed. So this crate might have orange or apple plus orange label. This crate might have apple. Just write A and then for apple and then O for orange. And right, A plus orange. And what this might have apple, or this might have orange label, right? So then how do you just choose one of these crates, take one fruit out without looking at the contents of the other crates, look at that fruit that you took out, and then immediately be able to tell? Swati, we can't look inside the crate or take more than one fruit out. This isn't a coding problem. This is a logic puzzle. So it's not actually writing some code down, it's problem solving. This is a bit difficult exercise. It's fine if you aren't able to get the answer. I'll try to explain it as best as I can. Okay, so you have 3 minutes before I give the homework and we wrap up. So maybe you want to go with the explanation? Yeah. Explanation so I'll go maybe we can go over it again next week. Yeah.
So next week we'll go over the solution again very briefly, and then we'll go into an actual lesson. So I'll present it really quick, and Go ahead. then I mean, I'm presenting. If you want to explain, you can go and no, I explain. can go and present it. Okay. So I'll present it, and then here. So the answer to the logic puzzle. So the answer that I wrote down is you take a piece of fruit from the apples and oranges crate. So whichever one is labeled apples and oranges. If it's an apple, then you know that it is the apples crate, since all the crates are labeled incorrectly, meaning the detail that I said, that all the crates are for sure labeled incorrectly. Meaning if you find an apple in the apples and oranges labeled crate, then it has to be an apple crate. It can't be an oranges. It can't be an apples and oranges crate, because that label was already on it. Then that means that the crate marked apples needs to be oranges, since it's marked incorrectly, and the crate marked oranges must be apples and oranges by process of elimination. So does everybody understand that? Okay. I think it is difficult to understand. Okay, so Suchitra, I'll try to re-explain it. So we can go to the crate that's labeled apples and oranges, and we know that it's not both apples and oranges, because in the problem we stated that all the crates are for sure labeled incorrectly. So in this Is that case, clear? we are going to go to, supposedly if they name the one of these must be labeled as apple plus oranges, right? So we are going to, supposedly if they label this one, so in a problem if they label this, okay, maybe not here, but in theory if they label this as apple plus orange, then we are going to go to this guy and go then explain it. Okay, so then we look at the one that's labeled apples and oranges, and we take a fruit out. So say it's apples. So we know that it isn't apples and oranges because it's for sure labeled incorrectly. So then, because it has apples in it and it can't be apples and oranges, then we know that it's the apples crate. So then if we move that over to the apples crate, then we know that the crate that has apples on the label must be oranges, because wait a second, I lost my train of thought. Okay. Do you think you could continue on with the explanation? I think we are running out of time, so maybe we will continue this explanation next time. Yeah, this was a bit difficult. It was my bad. So I think rather than I will go and can you present the next slide where I have the homework? Guys, can you take a picture of slide for homework? Yeah. So idea of if this you can homework. just take a screenshot of the homework slide, or like the homework or the presentation on your phone or laptop, because today's HTML homework is that you're going to be making an HTML page that mimics this. Okay. So तुम्हाला होमवर्क आहे की राईट द HTML पेज आणि त्याच्यामध्ये डिस्प्ले दिस वे की नेम कोलन युअर नेम बोल्ड मध्ये असणार आहे युअर नेम. तर आय गेस की आय एम जस्ट एक्सप्लेनिंग की अनिकेत मुकादम, राईट? सो नेम कोलन अनिकेत मुकादम and then school colon whatever the name of the school, and if that color of that name of the school is blue, त्याप्रमाणे सगळं होमवर्क करायचं. आणि मे बी you guys make this HTML files तुमच्याकडे, आणि I will check out with संतोष किंवा वैशाली की how you can submit the homework. कारण तुम्ही प्रत्येकाने HTML फाईल तुमच्या पाठवा with your name. मी त्यांच्यावर चेक करेन आणि तुम्हाला सांगेन. पण आय वॉन्ट टू सी की तुम्ही मुलांना किती कळतं आणि किती नाही. तर ठीक आहे. Or if you don't have a laptop,
you can write it down on a piece of paper and take a picture of that and send it. करेक्ट राईट. की whoever don't have लॅपटॉप, त्यांच्याकडे नाहीये लॅपटॉप, Yeah. त्यांनी पेपरवर लिहा आणि पाठवा. ठीक आहे. पण सगळ्यांनी डेफिनेटली पाठवा किंवा नेक्स्ट टाइम आपण याच्यावर शेअर करू तेव्हा तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा. ठीक आहे. तर दॅट्स ऑल गाईज. गुड जॉब. नेक्स्ट सेशनला भेटूया आपण. लेट झालंय लिटिल बिट.